भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्री राम, जय जय श्री राम। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कोकण प्रांताचे 59वे प्रांत अधिवेशन पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर नगरी इथे होत आहे आणि त्यासाठी मंचावर उपस्थित असलेले सन्मान्य प्राध्यापक श्रीकांत दुधीकरजी, कोकण प्रांत अध्यक्ष, सन्मान्य राहुल राजोरियाजी, कोकण प्रांत मंत्री, सन्मान्य डॉक्टर मनीष जोशी, UGC सेक्रेटरी, सन्मान्य अतुल पैकाणे, स्वागत समितीचे अध्यक्ष, सन्मान्य डॉक्टर साईनाथ सीतावर, सावंतवाडी शहर अध्यक्ष, सन्मान्य माझे सहकारी अतुल काळशेकरजी, स्वागत समितीचे सचिव, सावंतवाडी शहर मंत्री स्नेहा धोटे, उपस्थित असलेले अन्य सर्व मान्यवर, उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या विद्यार्थी परिषदेच्या कोकण प्रांतच्या 59व्या प्रांत अधिवेशनाच्या निमित्ताने आज आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत। सर्वात प्रथम आपल्या सगळ्या जणांचं या सिंधुदुर्ग भागाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून मी आपण सर्व जणांचं मी मनापासून इथे स्वागत करतो। आज आपल्या या संमेलनाचा परिषदेचा विषय जो आमच्या समोर ठेवला आहे तो म्हणजे समृद्ध कोकण आणि विकसित कोकण। मी थोडं पुढे जाऊन ह्याच्यामध्ये एक वाक्य अजून माझ्याकडून अगर मला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, समृद्ध कोकण, विकसित कोकण आणि भगवं कोकण। जेणेकरून इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक माझ्या विद्यार्थी मित्रांनी आपण ज्या हिंदू राष्ट्रामध्ये आपण सगळेजण राहतो त्या हिंदू राष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांची ह्या विद्यार्थी क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या खांद्यावर असलेली जबाबदारी आपण राष्ट्र प्रथम म्हणून आपण मानणाऱ्यापैकी आपण लोक आहोत आणि जो राष्ट्र प्रथम आपण मानतो तो हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्राला विकसित करण्याबरोबर सुरक्षित ठेवणं पण आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, हे मी आवर्जून आपल्याला या निमित्ताने सांगेन। माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी आपल्याला त्या विषयाला अनुसरून मार्गदर्शन केलेलं आहे। मी काय हे परिषद ज्यापासून जाहीर झालं त्यापासून आपल्या आयोजन समिती जी आहे ती सातत्याने आमच्या संपर्कात होती आणि आज जे काय परिसर, जे काय वातावरण आपल्याला दिसतंय यासाठी आयोजक समितीच्या प्रत्येक सहकार्याचं आणि कार्यकर्त्याचं अतिशय उत्तम आयोजन करण्यासाठी त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो। फार मेहनत घेतलेली आहे ह्या मुलांनी। या जिल्ह्याच्या कानोकोपऱ्यामध्ये जाऊन ही परिषद यशस्वी कशी होईल यासाठी तुम्ही सगळ्या जणांनी जे प्रयत्न केलेत यासाठी तुमच्या सगळ्या जणांचं मी अभिनंदन करेन। आज आपण इथे ह्या परिषदेमध्ये ह्या विषयावर चर्चा करत असताना, आपले विचार ऐकत असताना जसं मी आपल्याला उल्लेख करत होतो की ज्या राष्ट्राचे आपण नागरिक आहोत
ज्या कोकण भूमीचे आपण प्रतिनिधी आहोत त्या कोकण भूमीला विकसित करण्याबरोबर सुरक्षित ठेवणं पण आपली तेवढीच जबाबदारी आहे, हे स्वीकारून आपण सगळ्या जणांनी इथे वावरलं पाहिजे. विकास करत असताना आपल्या आजूबाजूला काय चाललंय, आपल्या आजूबाजूला आपल्या राष्ट्राकडे कोण वाकड्या नजरेने पाहतंय आणि जे बघणारे डोळे उद्या आपल्या राष्ट्राला अगर अंधारात टाकत असतील, आपल्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करत असतील, आपल्या राष्ट्राची ओळख अगर पुसून टाकायला प्रयत्न करत असतील, तर विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही त्या गोष्टीला कसं थांबवाल, त्या आव्हानासमोर कसे जाल, हे खरं म्हटलं तर या निमित्ताने विचार करण्याची गोष्ट आहे. नाहीतर नुसतं विकास विकास करत राहायचं आणि नेमका हा विकास आपण कोणासाठी करतोय हा कधी कधी विचार करायची गोष्ट आहे. आज आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी, रोहिंगे या भागातले सगळे मुसलमान सगळे या किनारपट्टीच्या भागामध्ये येऊन राहतात. त्या गोष्टीचा तुम्ही सगळ्या जणांनी अभ्यास करायला पाहिजे. नेमका आपल्या आजूबाजूला काय चाललंय. आज मी ज्या 2 खात्याचा मंत्री आहे, मी जेव्हा पहिले 2 दिवस माझ्या मंत्रालयाचा कारभार स्वीकारला, माझ्या अधिकारी समोर बसलेले, मी त्यांना सांगितलं की बाबा 720 किलोमीटरची किनारपट्टी आहे माझ्या कोकणाची. 720 किलोमीटर किनारपट्टीचं तुम्ही गुगल मॅपिंग सर्वे करून माझ्याकडे आणा. मला या किनारपट्टीवर नेमकं काय चाललंय, कोण बसलेलं आहे, कोण वाढतंय, कोण मस्ती करतंय, कोण माझ्याकडे आमच्याकडे वाकड्या नजरेने पाहतंय, त्या सगळ्या बाबतीची माहिती मला पाहिजे. मी नुसतं काय तिथे बसून विकास निधी या सगळ्या गोष्टी करत बसतो नाही. विकास महत्त्वाचा, पण अगर भारतीय म्हणून आपण या हिंदू राष्ट्रामध्ये जिवंतच राहिलो नाही तर नेमकं विकास करायचा कोणाचा हा पण विचार कधीतरी तुम्ही सगळेजण करा. ही जबाबदारी तुमच्या सगळ्यांच्या खांद्यावर आहे. तुम्ही आमच्या राष्ट्राची खरी संपत्ती आहे, लक्षात घ्या. तुम्ही आमची ताकद आहात. देता का नाही घोषणा, स्टुडंट पॉवर, पॉवर स्टुडंट, असं काहीतरी देता ना, चांगली गोष्ट नाही, पण त्या गोष्टीचा अर्थ हा आपल्या देशाच्या भविष्याशी निगडीत आहे. तुम्ही ज्या मार्गावर चालाल त्या मार्गावर आपला देश चालेल, ह्या एवढी मोठी जबाबदारी तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर आहे. आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब 2047ला आपल्या भारताला विकसित भारत म्हणून ओळख देण्यासाठी दिवस रात्र मेहनत करत आहेत. एका बाजूला 2047ला आपल्या भारताला विकसित भारत बनवायचं हे आपल्या सगळ्यांचं स्वप्न, आणि दुसऱ्या बाजूला 2047ला आपल्या भारताला इस्लाम राष्ट्र बनवायचं हा ह्यांचा प्रयत्न. आणि ह्यामध्ये तुमच्या सगळ्यांची नेमकं जबाबदारी काय हे म्हटलं तर तुम्ही या परिषदेच्या निमित्ताने निश्चित करायला पाहिजे. माझ्या बाजूला अतुल कायशेकरजी बसलेले. एबीव्हीपीचा इतिहास फार वेगळा आहे, मोठा आहे. मोठ्यातले मोठे नेते, नावलौकिक असलेले नेते आपल्या ह्या संघटनेने ह्या देशाला दिलेले आहेत, जे आज आपल्या ह्या देशाला चालवण्यासाठी, देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी ते नेते दिवस रात्र काम करतायत. ए बाबा बस कर खालती थांब. दिवस रात्र काम करतायत. मग त्या मार्गावर तुम्ही सगळेजण चालत असताना तुमच्या सगळ्यांची नेमकी जबाबदारी काय. आता मी चुकून अगर याला तुम्हाला इथे विचारू का माहीत नाही प्रश्न, पण मला विचारासारखं वाटतं की नेमकं इकडे उपस्थित असलेला, आता आमचे कायशेकर बोलले तुम्ही स्टुडंट लीडर आहात, आता नेमकं इथे उपस्थित असलेल्या किती स्टुडंट लीडरवर किती केसेस आहेत त्या लोकांनी जरा हात वरती करा. पोलीस केसेस किती होणार आहे. एक दिसतोय, एक, फक्त 1 2. आई वडिलांना सांगणार नाही, चिंता करू नका, हात वरती करू शकता. 1 2 3 4 बघा, 5 कुठल्या आमच्या भगिनींमध्ये ताईंमध्ये बघा, तरी तर 2 2 हात वरती केलेत.
6-7 जण आहेत, 6-7 जण, त्याच्यावरती 2 डिजिटमध्ये आकडा पण जात नाहीयेत. हिंदुत्वासाठी काम करणाऱ्यासारखा माझ्यासारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यावर फक्त गेली 2 वर्षामध्ये 38 केसेस आलेल्या आहेत. 38 केसेस. हे काय मी माझ्या स्वतःसाठी घेतलेलं नाही, माझ्या धर्मासाठी, समाजासाठी आणि माझ्या देशासाठी घेतलेलं आहे आणि मला सार्थ अभिमान आहे. तर ह्या गोष्टीबद्दल आपण सगळेजण विचार करा. आम्ही बोलत नाही मुद्दामून जाऊन कोणाला कानपडीत मारा, पण आपल्या देशाविरुद्ध, आपल्या धर्म आणि समाजाविरुद्ध जे जे कारवाई करताय, जे जे वाकड्या नजरेने पाहत असतील, जे जे आपल्या सुरक्षेच्या बद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करत असतील, त्यांच्या आडवे येण्याची जबाबदारी पण प्रत्येकाची तुमची आहे. हे लक्षात घेऊन या परिषदेच्या बाहेर गेलं पाहिजे. नाही तर काय कुडता बिडता घातले तर झाले लीडर, बाकी करायची काय गरज नसते ना. तुमचं काम, कार्य, तुमची निष्ठा, तुमचा कडवटपणा, ह्याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुम्ही बघा, थोडं इंटरनेट वापरता तुम्ही, समोरच्या होणारं आक्रमणाचा थोडा अभ्यास करा. जे काय अतिरेकी हल्ले होतात, देशामध्ये अतिरेकी ज्या कारवाया होतात, त्या लोकांचे वय बघा. ते आपल्या सगळ्यांच्या वयाच्यामध्ये आहेत, वयाचे असतात. अगर ते आपल्या धर्मासाठी आणि देशासाठी एवढी टोकाची भूमिका घेऊ शकतात, तर आपण विद्यार्थी परिषद म्हणून आणि या देशाचा एक नागरिक म्हणून तुम्ही किती कडवट होणार आहात, हा खरं म्हणलं तर ह्या निमित्ताने विचारण्याचा प्रश्न आहे. आपल्यामध्ये तो कट्टरपणा असलाच पाहिजे, आपल्यामध्ये तो कडवटपणा असलाच पाहिजे, तरच आपण या देशाला एक सुरक्षित देश ठेवू शकतो. तरच आपल्या देशाकडे कोण वाकड्या नजरेने पाहणार नाही. अशा पद्धतीने आपले देशवासी शांत पद्धतीने रात्री झोपू शकतात. म्हणून या सगळ्या गोष्टी मला मोजून 10 मिनिटं दिलेली आहेत आणि चिठ्ठी घेण्याची सवय मला नाही. आणि म्हणून आपल्याला सांगेन की आपण सर्वजणांकडून माझ्या फार अपेक्षा आहेत. माझ्या कोकणात, माझ्या सिंधुदुर्गात आलात, कुठे ना कुठेतरी ह्या प्रवासामध्ये तुमची भेट होईल. तुमचं काम, कार्य समजून घेण्याची कुठे ना कुठेतरी संधी भेटेल. पण तुमच्या वरिष्ठांना आणि ज्या लोकांनी ह्या संघटनेला घडवलं त्यांना अभिमान वाटला पाहिजे. असं कार्य तुमच्या आयुष्यामध्ये घडलं पाहिजे, असं जिद्द स्वीकारून तुम्ही ह्या इथून बाहेर निघालं पाहिजे. एक निर्धार करा की विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत असताना मी शिक्षणाच्या संदर्भात प्रश्न उचलणारच, पण एक हिंदू म्हणून आणि एक हिंदू राष्ट्राचा एक नागरिक म्हणून मी माझ्या या हिंदू राष्ट्राला सुरक्षित ठेवण्यासाठी, मी माझ्या हिंदू राष्ट्राला भगवा ठेवण्यासाठी मी जे काय करायची तयारी, ज्या काय टोकाला जायची गरज असेल, मी त्या टोकावर जाण्याची माझी तयारी आहे. ही शपथ घेऊन खरं म्हणलं तर ह्या परिषदेच्या बाहेरून निघा, तर ह्याच्या सगळ्या मेहनतीचा फायदा आहे. तरच आम्ही ते तुमच्यामध्ये जे गुंतवणूक करतोय ना, हे त्याची फायदा आहे. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये तुम्ही आवर्जून विचार करावं, तुम्ही त्या मार्गावर चालावं. आम्ही सगळेजण नुसतं तुम्हाला इथे भाषणं आणि लेक्चर देण्यासाठी आलेलो नाहीत, पण एक संदेश तुम्हाला द्यायचा आहे की तुम्ही या हिंदू राष्ट्राच्या वाटचालीवर तुम्ही चालत असताना आम्ही सगळेचे सगळेजण तुमच्याबरोबर खांद्याला खांदे लावून उभे आहोत, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने आम्हा लोकांना द्यायचा. म्हणून या निमित्ताने मी आपल्या प्रमुख आयोजकांना, जे काय आपले प्रमुख आहे, ज्यांनी मेहनत करून आमच्या सिंधुदुर्गामध्ये अतिशय चांगलं हे संमेलन आणि परिषद भरवलं. भोसले नॉलेज सिटीचे आमचे भोसलेजी असतील, त्यांचे सहकारी असतील, आणि आयोजनामध्ये जे काही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपल्याला जे सहकार्य केलं, त्या सगळ्या जणांचं मी मनापासून आभार मानतो. हे परिषद ही शेवटची परिषद ठेवू नका, परत आमच्या सिंधुदुर्गमध्ये या. तुमचं स्वागत आम्ही निश्चित पद्धतीने करू आणि अशाच पद्धतीने ह्याच ताकदीने आपल्या ABVPला ताकद देऊ, मोठं करू आणि आपलं हिंदू राष्ट्र घडू, एवढंच या निमित्ताने सांगतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.